तंगून उन्हाचा चांदण झालं या तुला बघून बघून गेलो या तंगून उन्हाचा चांदण झालं या शिरलई अंगात आलो या अंगात कशी तुझ्या बडबडे माझ्या नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं का नाही तर फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल जे मी दिलेल्या आहेत का नाही त्या डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत. त्या जर फाईली तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तिथे मी सांगितलेलं आहे की त्या फाईली तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशा इम्पोर्ट करा. तो व्हिडिओ बघून आहे का नाही तुम्ही फाईल इम्पोर्ट करा. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आणि त्या फाईली तुम्हाला वरच दिसून जाते. पहिल्यांदा तुम्हाला शेक इफेक्टची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर नाही पहिला तुम्हाला जो शेक आहे का नाही त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टवर क्लिक करायचं, 3 डॉटवर क्लिक करून नाही कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर नाही परत तुम्हाला बॅकेज आणि बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची आहे. फाईल काय अशा प्रकारची फाईल ओपन झाल्यानंतर का नाही पहिल्यांदा प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ का नाही तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ का नाही ॲड करून घेतो. बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला फर्स्ट बिट मार्क पशी यायचं. बॅकग्राऊंड व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे नाही तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट झाल्यानंतर परत तुम्हाला 0.0 सेकंदावर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जी दिलेली PNG नाही ते तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आणि थोडी PNG जी साईज आहे नाही ती वाढवून घ्यायची आहे. आणि ही जी PNG आहे नाही ती फर्स्ट बिट मार्कपर्यंत ओढत न्यायची आहे. फर्स्ट बिट मार्क पशी आल्यानंतर नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुम्हाला फोटो चूज करून घ्यायचा आहे. फोटो चूज केल्यानंतर त्याची जो पुढचा बिट आहे का नाही त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे जाऊन फोटोचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे नाही तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट झाल्यानंतर परत तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून नाही का नाही त्यांना इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. तर चला मी ते सर्व फोटो आहेत का नाही ॲड करून घेतो आणि त्यांना का नाही इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, स्क्वेअरचा जो ऑप्शन आहे नाही तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्क्वेअरचा ऑप्शन सिलेक्ट झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला कलर अँड फिलवर क्लिक करायचं आहे. हा ऑप्शन आहे ना याच्यावर क्लिक करायचं आणि तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट झाल्यानंतर नाही परत तुम्हाला हा जो ब्लॅक कलर आहे ना याच्यावर क्लिक करायचा. हा जो ऑप्शन आहे ना याच्यावर क्लिक करून नाही याची फ्रिक्वेन्सी पूर्ण डाऊन करून घ्यायची आहे. फ्रिक्वेन्सी डाऊन झाल्यानंतर परत पुढचा जो व्हाईट कलर आहे नाही त्याच्यावर तुम्हाला डबल टॅप करायचं आहे आणि तुम्हाला हा जो गुलाबी कलर आहे का नाही तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. कलर सिलेक्ट झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि 3 डॉटवर क्लिक करून फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि ही जी PNG आहे का नाही ती पूर्ण स्टेटस एवढी ओढून घ्यायची आहे. PNG पूर्ण स्टेटस एवढे ओढून झाल्यानंतर नाही परत तुम्हाला 0.0 सेकंदावर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो लोगो आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला तो माझा जो लोगो आहे का नाही तो मी ॲड करून घेतो. लोगो काही अशा प्रकारचा आहे. लोगो ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं, लोगो साईज कमी करायचे आणि तुम्हाला लोगो आहे का नाही ह्या कोपऱ्यात अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. लोगो अशा प्रकारे सेट झाल्यानंतर नाही परत तुम्हाला ही जी लोगो जी साईज आहे का नाही ती पूर्ण स्टेटस एवढी ओढून घ्यायची आहे. लोगो साईज पूर्ण स्टेटस एवढी ओढून झाल्यानंतर नाही परत तुमचा जो व्हिडिओ आहे का नाही तो तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे